नमस्कार, आईअन पूर्ण चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत खमण ढोकळा। एका भांड्यात एक मोठी वाटी बेसन पीठ घेऊ। जेवढं बेसन पीठ घेतलंय त्याच्या निम्मे दही घेऊया। आता थोडे पाणी टाकून दही सैल करून घेऊया। त्या ताकाप्रमाणे सैल करून घेऊया। बेसनमध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ। आता दही टाकून मिक्स करून घेऊया। 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित मिक्स करून घेऊया। व्यवस्थित मिक्स केल्याने पिठात गाठी राहणार नाही। तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे। 10 ते 15 मिनिटं झाकण ठेवून पीठ सेट होऊ देऊ। साधारण 15 मिनिटं होत आहे। एकीकडे आपण गॅसवर गरम पाणी करायला ठेवूया। पंधरा मिनिटं झालेले आहे। तुम्ही बघू शकता, ढोकळ्याचे पीठ चांगले सेट झाले आहे। आता त्यात चिमूटभर हळद टाकून मिक्स करून घेऊ। आता त्यात 1 चमचा साखर टाकून मिक्स करून घेऊ। अर्धा चमचा बेकिंग पावडर व 1 चमचा इनो घालून व्यवस्थित फेटून घेऊ। 5 ते 7 मिनिटं व्यवस्थित फेटून घ्यायचे आहे। जेवढं व्यवस्थित आपण फेटू तेवढा ढोकळा व्यवस्थित फुलेल। तुम्ही बघू शकता, असे बबल आले म्हणजे आपले ढोकळ्याचे पीठ चांगले व्यवस्थित फेटून झालेले आहे। डब्याला तेल लावून घेऊ, जेणेकरून ढोकळा चिटकणार नाही, व्यवस्थित सुटेल। आता डब्यात फेटलेले ढोकळ्याचे पीठ टाकूया। अशा प्रकारे ढोकळ्याचे पीठ डब्यात टाकून घ्यायचे आहे। तुम्ही बघू शकता, पाणी चांगले गरम झालेले आहे। आता त्यात डबा ठेवून 15 ते 20 मिनिटं ढोकळा वाफवून घेऊ। साधारण 20 मिनिटं झालेले आहे। सुरीने आपण ढोकळा चेक करून पाहूया। तिला पीठ चिटकले नाही म्हणजे आपला ढोकळा झालेला आहे। ढोकळा थंड झाले की सुरीने साईडने कोरून ताटात काढून घेऊ। आता आपण आवडीनुसार आकारात ढोकळा कट करून घेऊ। अशा प्रकारे ढोकळा कट करून घ्यायचा आहे। आता ढोकळा टाकायला फोडणी तयार करून घेऊ। त्याकरता एका पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकून घेऊ। तेल गरम झालं की त्यात 1 चमचा मोहरी टाकून घेऊ। मोहरी तडतडली की त्यात चिमूटभर हिंग टाकून घेऊ। आता त्यात बारीक चिरलेली हिरवी मिरची व कढीपत्ता टाकून घेऊ। आता त्यात 1 चमचा साखर व थोडे पाणी टाकून मिक्स करून घेऊ। आता फोडणीला चांगली उकळी आली की गॅस बंद करून घेऊ। फोडणी गार झाली की ढोकळ्यावर टाकून घेऊ। ढोकळ्यासोबत खायला झटपट हिरवी चटणी करून घेऊया। हिरव्या चटणीसाठी 1 वाटी पुदिना, अर्धी वाटी कोथिंबीर, 4-5 हिरव्या मिरच्या,
4-5 लसूण पाकळ्या, आल्याचे काप, भिजवलेले खोबऱ्याचे काप. सुकं खोबऱ्याऐवजी ओल्या नारळाचे काप वापरू शकतात. त्यात अर्धा लिंबाचा रस पिळून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. हे सर्व मिक्सरमध्ये बारीक करून चटणी तयार करून घेऊया. हिरवी चटणी तयार आहे. ढोकळ्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. तुम्ही बघू शकता ढोकळा चांगला टम्प फुगलेला आहे आणि त्याला जाळी व्यवस्थित पडलेली आहे. खमण ढोकळा आणि चटणी खाण्यासाठी तयार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.